शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिक्षण खात्याची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेताच अनेक आमूलाग्र निर्णय घेऊन शिक्षण क्षेत्रात वेगळेपणा आणताना साधन सुविधांपासून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासापर्यंत अनेक धाडसी निर्णय घेतलेत। विकासाची ही कामं घेऊनच आम्ही या निवडणुकीत लोकांपर्यंत जातोय, असं शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांनी सांगितलंय। गेल्या 2 वर्षात शिक्षण क्षेत्रात काही प्रागतिक निर्णय झाले, त्यामुळे जर्मनीतील बाडेन-वुर्टेनबर्ग राज्याशी कुशल मनुष्यबळ पुरवण्यासाठी करार, राज्यातील तरुणांना जर्मन भाषेचं प्रशिक्षण देण्यासाठी जिल्हानिहाय केंद्रांची स्थापना, खास निधीची तरतूद केल्यानं परदेशी शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत 33% वाढ झाली आहे। जर्मनीत बघितलं तर आम्हाला 25-30 लाख एवढा पगार आहे प्रतिवर्ष। सो हा एक चांगला फायदा आहे, जो ही चांगली संधी आहे जी आपण घेतली पाहिजे। मला काल ऑफर लेटर कंपनीकडून मिळालेलं आहे। जातोय म्हणजे ते एक असं अशा कंट्रीमध्ये जातोय ती एक वेल डेव्हलप कंट्री आहे, त्यामुळे खूप आनंद। दीपकभाई केसरकर यांनी पुढाकार घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर्मनी भाषेची केंद्र सुरू केली। मी बॅरिस्टर नाथपा शिक्षण संस्थेच्या वतीने आणि तमाम कोकणवासीयांच्या वतीने आदरणीय दीपकभाई केसरकर साहेबांना धन्यवाद देना इच्छितो। इधर बहुत अच्छा लग रहा है क्योंकि स्टूडेंट जो है काफ़ी इंटरेस्ट है उनको जर्मन सीखने के लिए, क्योंकि वो उत्सुक है जर्मन जाके उधर काम करने के लिए। त्यासाठी ही संकल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी माननीय आमदार दीपकभाई केसरकर आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचं जे सहाय्य झालंय हे खरोखरच वाखाणण्यात। शाळा हायजिनिक करण्यासाठी भरीव निधीची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली। 5वी आणि 8वीतील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत भरीव वाढ झाली। शिक्षण सेवकांच्या मानधनात भरीव वाढ करतानाच शाळेत आजी आजोबा दिवस साजरा करण्याची अभिनव संकल्पना केसरकर यांनी पुढे आणली, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला। त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियान, वाचन महोत्सव असे चांगले निर्णय दीपक केसरकर यांनी घेतले। शिक्षण विभागानं मुलाखतीशिवाय सुमारे 11,000 नवीन शिक्षकांची भरती केली, त्यामुळे 10 ते 12 वर्षांपासून भरतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या उमेदवारांना दिलासा मिळाला। जिल्ह्यात सुद्धा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात सुभाषचंद्र बोस यांसारख्या जागतिक दर्जाच्या शाळा त्यांनी आपल्या कार्यकुशल नेतृत्वानं मंजूर करून आणल्या, त्यामुळे निश्चितच या साऱ्या बाबी आम्ही मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहोत, अशी माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांनी दिली।